हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत रात्रीचे 9:30 आणि आम्ही यात्रेला चाललो आहे. आज दाभोळची यात्रा आहे. 2 दिवस असते, तर आज आहे पहिला दिवस. व्हिडिओ मी इथूनच स्टार्ट केला आहे, कारण ना तिथे स्टार्ट केला असता, पण तिथे ना भरपूर आवाज असतो, पालखी वगैरे नाचत असतात, त्यामुळे काही ऐकायला, मी बोललेलं काही ऐकायला येणार नाही. फक्त आम्ही शूट करून दाखवू तुम्हाला मंदिर आणि बाकी सगळं जे जे काय असेल ते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मागे आहेत सुयोग. तर देवीची ओटी पण भरायची आहे, त्यामुळे साडी नेसले, नाहीतर ड्रेस वगैरे घातला असता. पण ठीक आहे, थंडी लागेल थोडी. एवढी थंडी नाही वाटत आहे, पण जशी गाडी चालू होईल तशी थंडी सुरुवात होईल, म्हणून स्कार्फ घेतला आहे. कारण साडीवरती तर काही स्वेटर वगैरे घालता येणार नाही मला. आणि सुयोग तर फुल तयारीमध्ये आहेत. हे बघा, मलाच थंडी लागणार आहे, पण ठीक आहे, चला निघूया. तर पोचले आम्ही दाभोळ्यामध्ये आणि मागे आपलं मंदिर आहे. आपल्या देवळ्यातून दांडीसुद्धा आत्ताच आली आहे, म्हणजे आमच्या पुढेच होती. आणि तर आता तिकडे काय भेट होते ना, तर ती मी तुम्हाला शूट करून दाखवते. तर चला. इकडे अशी दुकान आहेत आणि समोर मंदिर. चल, मी ओटीचं सामान सर्व घरातूनच घेऊन आले. आम्ही ओटीचं सामान घरातूनच आणलंय. हॅलो, कैलासवासी काशीराम विश्राम लांजेकर यांच्या स्मरणार्थ अनंत काशीराम लांजेकर यांच्याकडून 251 रुपयाची देणगी आलेली आहे मंडळ आभार आहे. त्याचप्रमाणे चक्रधर कृष्णा कांबळे यांच्याकडून 105 रुपयाची देणगी आलेली आहे मंडळ आभार आहे.
सुनंदा सदानंद बावळ 501 रुपये. गजानन काळू आता आम्ही ना थोडं बाहेर आलो आहे बाहेरच्या साईडला. तर 3 फेऱ्या झाल्या आहेत पालखीच्या, अजून 2 बाकी आहेत. तर 5 फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर नमन चालू होणार आहे. तर ते आपण थोडा वेळ बघूया म्हणजे थोडंसं शूट करूया. त्याच्यानंतर स्टॉल तर तुम्ही बघितलेच. तर ही आहे बाहेरची साईड. समोर आहे ना नमनचं सेट लावलंय. ते लोक 5 फेऱ्यांची व्हायची वाट बघतायत, म्हणजे स्टार्ट करायला त्यांना. पाणीपुरी प्रज्ञाची फेवरेट, ते बरोबर तिने शोधून काढलंय बघा इथे. इकडे कशी आहे? चांगली आहे. नको. आणि इकडे प्रज्ञाला जॉईन झाले आहेत. प्रज्ञाची मैत्रीण आहे इकडे, वर्षा काळोखे. आणि इकडे लक्ष तिकडे धन्यवाद.
धूळ लावितो कपाळी तुझ्या चरणाची धूळ लावितो कपाळी तुझ्या निसर्गरम्य ठिकाण पाहून मन कसं आनंदी झालंय. या ठिकाणी आपल्याला तप करण्यात काही हरकत नाही. तू माझा प्राण घेतला काय पण मी तुला आता तुलाही तर आत्ताच आलोय आम्ही घरी आणि 12:30 झाले. नमन काय आम्ही जास्त बघत नाही राहिलो, फक्त स्टार्टिंग तेवढी थोडीशी शूट करून तुम्हाला दाखवली. कारण नमन संपायला 3 तास होते, म्हणजे 3 तास होतं नमन तर. आणि नमन इतकं आम्हाला दोघांना पण जास्त काही आवडत नाही, पण म्हटलं थोडंसं स्टार्टिंग घेऊया आपण. आणि आम्हाला लांब पण यायचं होतं. देवळ्यापासून दाभोळे किती किलोमीटर आहे तरी अंदाजे 12 ते 15 असेल ना. मग तरी 10 किलोमीटर तरी असेल. 10 किलोमीटर आहे आणि ते पण रात्रीची वेळ होती. 9:30 वाजता आम्ही एक तर इथून गेलो आणि आता 12:30 वाजले. तशी आमच्या गावातली लोकं होती, पण ती काय आपल्यासोबतच मागे पुढे असतील अशी नाही गाडीवर. कोण लवकर जातं कोण उशिरा जातं. तर बाकी तशी गाड्या भरपूर होत्या रस्त्याने, तर म्हणून जरा लवकर आलो. आणि कसं आपल्या जवळपासचं असतं ना आमच्या गावातलं, तर काय वाटलं नसतं. मग बराच वेळ नमन आम्ही शूट करून दाखवलं असतं, पण एक दिवस आम्ही नक्की दाखवू. आता शिमग्यामध्ये तर होईलच नमन वगैरे, तेव्हा दाखवू तुम्हाला शूट करून. कारण नमन अजून आपल्या चॅनलवरती आलेलं नाही आहे पूर्ण असं. तर आम्ही आलो आहे आणि माऊ आमची ना, माऊ आम्ही कुठे गेलो ना की माऊ फुगून बसते, म्हणजे बघत पण नाही आमच्याकडे ती आल्यावर, अशी आहे. आणि रस्त्याने गाड्या जात आहेत ना, आवाज येतोय, लोक आता येत आहेत. हां माऊ, ए माऊ, ह्या वेळेला दांडी उशिरा गेली काय? 8चा टायमिंग ॲक्च्युली दिला होता. म्हणजे आमच्या गावातून दाभोळ्यात दांडी जाते, देवळेगावची आणि दाभोळ्याची अशी भेट होते, गळाभेट. पालखी नाचतात, जे की तुम्ही बघितलं तर. म्हणजे पालखीच्या जर 5 फेऱ्या झाल्या त्यानंतरच नमन वगैरे चालू होतं. आणि नमन संपलं की मग यात्रा पण संपली आजच्या दिवसासाठी. दुसऱ्या दिवशी पण यात्रा असते, म्हणजे 2 दिवस असतात. आज झाली ती, आज कुठे झाली हो? दाभोळ्यात, हां आतल्या साईडला. आणि उद्या आहे ती गिरणीवर ना, तर ती काय मी बघितली नाही गिरणीवरची. आम्ही एकच दिवस जातो यात्रेला. आणि आज जेव्हा दिंडी गेली ना 8 वाजता जाणार होती, पण आम्ही जायचे 9:30 वाजता आम्ही इथून निघालो, तर आम्हाला ती मिळाली. म्हणजे आमच्या जस्ट पुढेच होती आणि आम्ही पाठी, असं आहे. तर चला आता झोपायची तयारी, कारण डोळे आता बंद होतात. ॲक्च्युली नमन बघतानाच माझे डोळे तिकडे असं बंद होत होते आणि त्यात ते लाईटीमुळे जरा जास्त दुखत होते डोळे. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, टेक केअर.